नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. सुरुवातीला अगदी थोडक्यात काही बातम्या सांगतो. धारबांदोडा हा जो तालुका आहे, या धारबांदोडा तालुक्यातल्या तातोडी गावात गेले अनेक दिवस बिबट्याने उच्छाद मांडला आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्रीच्या वेळी बिबट्याच्या भीतीने लोक सध्या घराबाहेर पडत नाहीत. गेल्या काही दिवसात बिबट्याने लोकांनी पाळलेल्या शेळ्याही मारल्यात आणि वासरंही मारले आहेत. बिबट्या आठवड्यातून किमान 2 वेळा तरी या भागात येतोय. या बिबट्याचा वनविभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे. दुसरी बातमी आहे मोपा विमानतळाच्या नामकरणाच्या वादाची. मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण समितीनं आज पणजीमध्ये भाऊसाहेब बांदोडकर यांच्या पुतळ्यासमोर धरणं आंदोलन केलं. या विमानतळाला भाऊसाहेब बांदोडकर यांचंच नाव द्यावं अशी मागणी या समितीने केली. तसंच JMR ही जी कंपनी आहे विमानतळ बांधणारी, या कंपनीने न्यू गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट असे जे बोर्ड त्या जागेवर लावलेत, हे बोर्ड तातडीने काढून टाकावेत अशी ही मागणी या समितीने केली आहे. आणखीन एक बातमी सांगतो, ती वीज मंडळाच्या अनागोंदी कारभाराची. गोवा वीज विभागाचा गलथान कारभार सर्वसामान्यांसाठी पुन्हा एकदा कसा तापदायक आणि डोकेदुखीचा ठरलाय, त्याबद्दलची ही बातमी आहे. सावतावाडो कलंगूट भागातल्या अर्जुन हडफडकर यांना वीज विभागाने तब्बल 75,11,730 रुपयांचं बिल पाठवलं आहे. काही दिवसांपूर्वी मांद्रेमधल्या एका ग्राहकाला असंच बिल पाठवण्यात आलेलं होतं. बिलाच्या रकमेत दशांश बिंदू जो असतो तो योग्य स्थानावर देण्यात वीज कार्यालय विसरलं होतं अशी स्पष्टोक्ती त्यावेळी वीज मंत्र्यांनी दिली होती. आता वीज मंत्री या बिलानंतर सुद्धा काय उत्तर देणार असा प्रश्न स्थानिकांनी विचारला आहे. आणखीनही काही महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. दक्षिण गोव्यातल्या फातोर्डा भागात असलेल्या PFIच्या कार्यालयावर क्राईम ब्रँचने घातली धाड. बंदी असूनही संघटनेचं काम चंद्रवाडीच्या या कार्यालयातून चालत असल्याचा तपास यंत्रणांना संशय. महत्वाकांक्षी जुवारी पुलाची एक बाजू डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होणार वाहतुकीसाठी खुली. उद्घाटनाची घाई नाही, सुरक्षेच्या सर्व चाचण्या करूनच पूल करणार वाहतुकीसाठी खुला. गोव्यात 19 डिसेंबर पासून सुरू होणार ॲप बेस्ड टॅक्सी सेवा. एकाच ॲपवर मिळणार सर्व प्रकारच्या वाहन सुविधा. टॅक्सी चालकांचा मात्र ॲपमध्ये सहभागी होण्यास विरोध. अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना माहिती आणि तंत्रज्ञान खात्याकडून लॅपटॉपची भेट. 172 विद्यार्थ्यांना देण्यात आले मोफत लॅपटॉप. कुणी ड्रग्ज विकायला आलं तर कृपया आम्हाला कळवा, नाव आम्ही गुप्त ठेवू. पोलिसांचं गोव्यातल्या हॉटेल मालकांना आवाहन. वाढत्या ड्रग्ज धंद्यांना आळा घालण्यासाठी पोलिसांचं आणखी एक पाऊल. आणि उत्तर गोव्यातला केरी समुद्र किनारा सापडला कचरा आणि दुर्गंधीच्या विळख्यात. ऐन पर्यटन हंगामात देश विदेशातल्या पर्यटकांनी फिरवली पाठ. उत्तर आणि दक्षिण गोव्याला जोडणारा द्रुतगती मार्ग म्हणून डिझाईन करण्यात आलेल्या महत्वाकांक्षी अशा 8 पदरी नवीन जुवारी पुलाची एक बाजू डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात खुली होणार आहे. जवळपास 3,000 कोटीच्या या महत्वाकांक्षी पुलासाठी युक्रेन आणि चीनच्या कंपन्यांनी तंत्रज्ञान आणि साहित्यही पुरवलंय. कलकत्त्यामधल्या विद्यासागर सेतूनंतर लांबीच्या बाबतीत हा देशातला सर्वात लांब असा केबल स्टेड पूल असणार आहे. बघूया कसा आहे जुवारी पूल. गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं स्वप्न असलेला अटल सेतूनंतरचा आणखी एक महत्वाकांक्षी पूल म्हणजे हा जुवारी पूल. या 8 पदरी नवीन जुवारी पुलाची एक बाजू डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात खुली होणार आहे. जवळपास 3,000 कोटी रुपये खर्चाची ही योजना आहे. या पुलाचं खास वैशिष्ट्य म्हणजे याची केबल स्टेड रचना. जवळपास 1300 टन केबल्स या पुलासाठी वापरण्यात आल्या आहेत.
विशेष म्हणजे चीनी उत्पादनांना सध्या देशभर विरोध असताना या केबल्स OVM मशिनरी कंपनी लिमिटेड या चीनी कंपनीनेच तयार केल्या आहेत. जगातल्या 5 केबल ब्रिज उत्पादकांपैकी ही एक कंपनी आहे. चीन, इंडोनेशिया, टांझानिया, हाँगकाँग, दक्षिण कोरिया, म्यानमार अशा अनेक देशांमध्ये केबल स्टेड पूल बांधण्याचा आणि सामुग्री पुरवण्याचा या कंपनीला प्रचंड अनुभव आहे. या केबल्सची बांधकामासाठी वापर करण्यापूर्वी शिकागोमध्येही खास चाचणी करण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिकमुळे होणारी कंपनं कमी करण्यासाठी या केबल्सवर डॅम्पर्स लावण्यात आले आहेत. पाईल कॅप पासून पुलाच्या एका तोरणाची उंची 100 मीटर आणि डेक पातळीपासून 86 मीटर आहे. पुलाच्या डेकची रुंदी 27 मीटर आहे, ज्यामध्ये दोन्ही बाजूंच्या फुटपाथचा समावेश असेल. मुख्य कॅरेजवे 16 मीटर रुंदीचा आहे. पुलाच्या एका तोरणात 56 केबल्स वापरण्यात आल्या आहेत. संपूर्ण पुलासाठी एकूण 224 केबल्स आहेत. गोव्याच्या खारट आणि दमट हवामानात या केबल्सना गंज लागू नये म्हणून या केबल्सना गॅल्वनाइज्ड लोखंडी कोटिंग, मेण आणि पॉलिथिलीन कोटिंग करण्यात आलंय. पुलाचा प्रत्येक भाग 350 टन वजनाचा आहे. या पुलाचं आयुष्य आहे 120 वर्ष. पुढच्या 8 वर्षांसाठी पुलाच्या देखभालीचं काम दिलीप बिल्डकॉन कडून करण्यात येईल आणि नंतर तो PWD कडे सुपूर्द केला जाईल. हा पूल दुचाकींसह सर्व वाहनांसाठी खुला असेल, ज्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळेल. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.